Hello everyone, this is the lecture number 9 of current electricity and today we will discuss about thermoelectricity. ठीक आहे, करंट इलेक्ट्रिसिटी चॅप्टर मधलं लास्ट टॉपिक आहे, छोटंसं टॉपिक आहे, ते आज आपण कव्हर करणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी सगळ्यात आधी जर एक रजिस्टर घेतला आपण, मी काय करतो इथे एक रजिस्टर घेतो. फॉर एक्झाम्पल रजिस्टरचा जे शेप असतो ती मी ड्रॉ करतो, असं त्याचा शेप असतो आणि याच्यामध्ये स्ट्रिप्स असतात असे. तर हे जे रजिस्टर आहे, ज्यावेळेस मी याच्यातून करंट फ्लो करणार आहे, ज्यावेळेस मी करंट फ्लो करणार आहे, तर हा रजिस्टर काय करतो, इलेक्ट्रॉन जे फ्लो होत असतात त्याला ते अपोज करतो, थांबवण्याचा प्रयत्न करतो. तर त्याच्यामुळे काय होतं, काही करंट याच्यातून लॉस होत असतो. ठीक आहे, आणि जे करंट लॉस होत असतो, जे इलेक्ट्रॉन तिथे अपोज झाले, जे थांबून जातात, तर त्या एनर्जीचा इलेक्ट्रिकल एनर्जी घेऊन पुढे चालले असताना ते इलेक्ट्रॉन्स, तर ते जे इलेक्ट्रिकल एनर्जी असते त्याचं कन्वर्जन होतो थर्मल एनर्जीमध्ये. याचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे, थर्मल एनर्जीमध्ये होणार. ठीक आहे, थर्मल एनर्जीमध्ये. म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीचं कन्वर्जन कशामध्ये होतं, याच्यामध्ये थर्मल एनर्जीमध्ये. ठीक आहे, तर याला जर आपण रिव्हर्स केलं, म्हणजे थर्मल एनर्जी आहे आणि त्याच्यापासून जर आपण इलेक्ट्रिकल एनर्जी बनवतोय, म्हणजे थर्मल एनर्जीचा यूज करून आपण करंट फ्लो करतोय, तर ते जे इफेक्ट असतो ते सीबेक हा जे सायंटिस्ट आहे, कोणता, सीबेक हा एक सायंटिस्ट आहे, त्याने डिस्कवर केलं. ठीक आहे, आणि हे जे इफेक्ट असतो याला म्हणतात थर्मोइलेक्ट्रिक इफेक्ट. काय म्हणतात, थर्मोइलेक्ट्रिक इफेक्ट. थर्मोइलेक्ट्रिक इफेक्ट. ठीक आहे, तर हे जे थर्मोइलेक्ट्रिक इफेक्ट आहे याला स्टडी करण्यासाठी सीबेकनी जे एक्सपेरिमेंट केलं होतं ते आपल्याला बघायचं आहे आणि त्याला नाव दिलेलं आहे सीबेक इफेक्ट. आपल्याला आता काय बघायचं आहे, सीबेक इफेक्ट. ठीक आहे, थर्मोइलेक्ट्रिक इफेक्ट म्हणजे काय आहे, थर्मल एनर्जीचं कन्व्हर्जन जे इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये होणार आहे, तर ते जे इफेक्ट असतो त्याला म्हणतो आपण थर्मोइलेक्ट्रिक इफेक्ट. आणि ते कोणी डिस्कवर केलं, सीबेकनी. आणि त्याच्यावरून जे एक्सपेरिमेंट केलेलं आहे तो नाव काय दिलेलं आहे, त्याला सीबेक इफेक्ट नाव दिलेलं आहे. ठीक आहे, तर ते बेसिक आयडिया काय असतो ते अगोदर बघू आपण. त्यामध्ये दोन डिफरंट टाईपचे मेटल्स असतात. फॉर एक्झाम्पल मेटल ए असणार आहे आणि मेटल बी असणार आहे, असं एक मेटल बी असणार आहे. ठीक आहे, हे जे दोन डिफरंट मेटल्स आहे, तर ज्यावेळेस आपण ते दोन पॉईंट्स, जे दोन एंड पॉईंट्स असणार आहे त्याचे, ज्यावेळेस ते आपण एकत्र करणार आहे, जोडणार आहे, तर इथे जंक्शन फॉर्म होणार आहे. इथे एक जंक्शन असणार आहे आणि इथे एक जंक्शन असणार आहे. ठीक आहे, तर ज्यावेळेस मी हे जे जंक्शन फॉर्म झालेलं आहे ते जर मी डिफरंट टेम्परेचर्सवर ठेवले, फॉर एक्झाम्पल याला मी कोल्ड जंक्शन केलं आणि याला मी हॉट जंक्शन केलं, डिफरंट टेम्परेचरवर ठेवलं, तर याच्यातून करंट फ्लो व्हायला स्टार्ट होणार. म्हणजे असं त्याच्यातून काय होणार आहे, लूपमधून करंट फ्लो होणार. तर हे जे इफेक्ट असतो याला म्हणतात सीबेक इफेक्ट. ठीक आहे, हे त्याचा बेसिक आयडिया आहे. तर याच्यामध्ये एक्सपेरिमेंटल अरेंजमेंट कशी असते याची ते आपल्याला बघायचे आहे. ठीक आहे, तर त्यासाठी सिम्पली सीबेकनी काय केलं होतं, इथे दोन डिफरंट टेम्परेचरसाठी इथे काय केलेलं आहे, इथे समजा हॉट वॉटर घेतलं, काय घेतलं इथे हॉट वॉटर, असं हॉट वॉटर, याच्यामध्ये काय आहे हॉट वॉटर, किंवा हा जे जंक्शन आहे याला काय म्हणलं आपण हॉट जंक्शन किंवा हॉट एंड म्हणू, काही पण म्हणू शकते त्याला. एक बीकर आहे त्याच्यामध्ये हॉट वॉटर घेतलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर याला कोल्ड जंक्शन बनवायचं आहे, दुसरं जे बीकर घ्यायचं आहे याला कोल्ड जंक्शन बनवलं आहे, तर याच्यामध्ये काय केलं मी, आईस पुट केला असं. हा कोणता असणार आहे, कोल्ड जंक्शन असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मी याच्यात काय करणार आहे, दोन जे डिफरंट मेटल्स आहेत ते कनेक्ट करायचे. पण कनेक्ट कसे करायचे का, ते एक लूपच्या लूपचं फॉर्म घ्यायला पाहिजे त्यांनी. म्हणजे कसं, एक एंड काय करायचं, असं इथून टाकायचं, दुसरं इथं काढायचं. आणि हे जे फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये कोणतं घेतलेलं आहे यांनी, हा घेतलेला आहे बिस्मुथ और बिस्मथ, काय म्हणतात त्याला, बिस्मथ म्हणता ना रे, बिस्मथ, पूर्ण नाव देऊ याला बिस्मथ. ठीक आहे, हे जे बिस्मथ आहे याला करंट नंतर दाखवू आपण त्याला. बिस्मथ एक कंडक्टर घेतलं, दुसरं काय केलं याच्यामध्ये अजून एक कंडक्टर घेतलं, कंडक्टर म्हणण्यापेक्षा दुसरं एक मेटल घेतलं आणि ते यालाच जॉईन केलं. म्हणजे कसं, असं त्याला जॉईन करून असं टर्मिनल बाहेर काढलं, याला पण इथे पण काय केलं, असं जोडून त्याला टर्मिनल असं बाहेर काढलं. ठीक आहे, आणि याच्यात काय केलं, हे जे टर्मिनल आहे याच्यामध्ये एक गॅलनोमीटर ठेवलं.
गॅल्व्हनोमीटर कशासाठी, जर याच्यातून करंट फ्लो झाला तर तो याच्यामध्ये डिटेक्ट होईल. ठीक आहे, ही त्याची अरेंजमेंट आहे. बिस्मथ घेतलं, दुसरं एक घेतलेलं आहे याच्यामध्ये अँटीमनी. दुसरं कोणतं घेतलेलं आहे, अँटीमनी. डिनोट करण्यासाठी आपण त्याला SBने डिनोट करू. ठीक आहे, बिस्मथसाठी काय घेतो असतो आपण, BI. त्याला नेमकी म्हणता काय रे, बिस्मथ का बिस्मुट. ठीक आहे, जे पण असेल ते. असं आपण कनेक्शन केलं तर ज्यावेळेस ते असं 2 जंक्शनमध्ये असणार आहे तर याच्यामध्ये करंट फ्लो व्हायला स्टार्ट होणार, म्हणजे सीबेक इफेक्ट येणार. पण आता सीबेक इफेक्टमध्ये आता करंटची डायरेक्शन कुठून कुठं असणार आहे, कुठून फ्लो व्हायला स्टार्ट होणार आणि कुठं एंड होणार आहे ते. ठीक आहे, तर त्यासाठी एक सिरीज आहे. तर त्याला आपण थर्मोइलेक्ट्रिक सिरीज म्हणतात और थर्मोकपल सिरीज म्हणतात. काय म्हणतात त्याला, थर्मोकपल सिरीज. आता थर्मोकपल नाव आता लक्षात आलं माझं. हे जे 2 पॉईंट्स असतात ना, 2 डिफरंट मेटल्स आपण जॉईन केलेले आहे, तर ते जे जॉईन केल्यानंतर त्याला एक स्पेशल नाव दिलेलं आहे, तो आहे थर्मोकपल. त्याला काय म्हणायचं मग, थर्मोकपल म्हणायचं. ठीक आहे, हे जे थर्मोकपल आहे तर याची एक सिरीज असते, म्हणजे जसं असे एलिमेंट्स असणार आहे तर त्याप्रमाणे त्याच्यामधून करंट फ्लो होणार. म्हणजे जर मी एलिमेंट्स घेतले फॉर एक्झाम्पल ABCDEF असं डिफरंट एलिमेंट्स आहे बरं, काही मेटल्स आहे. तर याचं काय आहे, फॉर एक्झाम्पल आपण A आणि C जर कन्सिडर केले, 2 मेटल्स घेतले तर करंट कसं फ्लो होणार, A पासून स्टार्ट होणार C पर्यंत जाणार. ठीक आहे, जर मी B आणि E कन्सिडर केलं तर करंट B पासून सुरू होणार E पर्यंत येणार आहे. तर असं एक रूल आहे. तर त्याच्यामध्ये डिफरंट टाईपचे मेटल्स आहे आणि त्या मेटल्सचा एक सिक्वेन्स दिलेला आहे, त्याला काय म्हणतो आपण, थर्मोकपल सिरीज. तर याच्यामधून त्या सिरीजवरून जर बघितलं तर ते स्टार्ट कुठून होणार आहे, अँटीमनीपासून स्टार्ट होणार आहे आणि एंड कुठं होणार, ते बिस्मथवर ते एंड होणार आहे. ठीक आहे, तर करंटची डायरेक्शन अशी असणार आहे. ठीक आहे, याच्यात इथं असं येणार, याच्यातून परत असं करंट फ्लो होणार. ठीक आहे, ही करंटची डायरेक्शन असणार आहे. समजलं. तर ज्यावेळेस आपण असं जंक्शन 2 जंक्शन हॉट वॉटर आणि कोल्ड वॉटर याच्यामध्ये पुट करणार आहे तर त्यावेळेस काय होणार आहे, याच्यातून स्मॉल अमाऊंट ऑफ EMF डेव्हलप होणार आहे, इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स तिथे डेव्हलप होणार का, ज्याच्यामुळे इलेक्ट्रॉन्स त्याच्यातून फ्लो होणार आहे. ते जे EMF असतो त्याला म्हणतो आपण थर्मो EMF. काय म्हणत असतो आपण, थर्मो EMF, थर्मो इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स. ठीक आहे, तर हे त्याचा बेसिक लॉजिक आहे. जर आपण इथे दुसरं काही कन्सिडर केलं, फॉर एक्झाम्पल इथे कॉपर आणि आयर्न जर कन्सिडर केलं, कोणतं, कॉपर, याच्याऐवजी मी कॉपर घेतलं आणि अँटीमनीच्या ऐवजी जर मी आयर्न घेतलं तर त्यावेळेस काय होणार आहे, याच्यामध्ये पण काय होणार आहे, करंट फ्लो व्हायला स्टार्ट होणार आहे. तर त्याच्यामध्ये काय होणार, जे करंट फ्लो होणार आहे त्याची सिक्वेन्स कशी होणार आहे, आता ते स्टार्ट होणार कॉपरपासून आणि एंड होणार आहे आयर्नपर्यंत. कॉपरपासून स्टार्ट होणार आणि आयर्नवरचे स्टॉप होणार करंट. ठीक आहे, असं करून हे काय झालं, याच्यामध्ये थर्मो इलेक्ट्रिक इफेक्ट किंवा सीबेक इफेक्ट आपण इथे पाहिलं. तर याच्यामध्ये जे EMF असतो, जे थर्मो EMF आहे, तर त्यासाठी एक फॉर्म्युला दिलेला आहे, तो काय आहे, E=, याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासाठी काय आहे, जे सेकंड कायनेमॅटिकल इक्वेशन आहे ना, S=UT + ½ AT², सेम तसंच आहे. म्हणजे इथे काय आहे, αT + ½ βT². आता याच्यामध्ये काय आहे, जर जे हॉट एंड आहे, जर मी त्याचा टेम्परेचर T डिग्री सेल्सिअस घेतलं, किती, T डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आपल्याला माहीत नाही, काहीतरी घेतलं आपण. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे कोल्ड एंड जे आहेत, जर मी त्याला 0 डिग्री सेल्सिअसवर ठेवला तर त्यावेळेस ही इक्वेशन एवढं EMF त्याच्यातून डेव्हलप होणार आहे, प्रोड्यूस होणार आहे. आणि हे जे टेम्परेचर आहे, आता जर आपण बघितलं तर जेवढं जास्त टेम्परेचर असणार आहे तेवढं जास्त त्याच्यातून करंट फ्लो होणार. ठीक आहे, त्याच्यानंतर हे जे मेटल्स घेतोय आपण त्याच्यावर सुद्धा करंटची व्हॅल्यू डिपेंड असते. जर आपण मेटल चेंज केलं तर त्याच्यावरून करंट फ्लो होणार, करंट पण काय होणार आहे, चेंज होणार आहे. तर हे आहे त्याच्यामध्ये EMF फाइंड आउट करण्यासाठी फॉर्म्युला. ठीक आहे, समजलं हे सगळे पॉईंट्स. सिम्पलचा टॉपिक आहे. आता याच्यामध्ये एक एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन म्हणून तुम्हाला सांगतो का, जर इथे आपण हेच अँटीमनी आणि बिस्मथचं जर एक्झाम्पल घेतलं तर ते काय होतं, स्टार्टिंगला जर मी इथे याला हॉट एंड जे आहे याला हीट करत गेलो, हीट असं मी प्रोव्हाइड करतोय, तर एक स्पेसिफिक टेम्परेचर येईपर्यंत काय होणार आहे, करंट त्याच्यामधून इन्क्रीज होत जाणार आहे. फॉर एक्झाम्पल 370 डिग्री सेल्सिअस जे असणार आहे ना, ती एक लिमिट आहे. त्यापर्यंत जर आपण हीट दिलं त्याला तर त्याचं टेम्परेचर काय होणार आहे,
टेम्परेचर जर वाढवलं तर त्याच्यामधलं करंट फ्लो होणार, करंट पण काय होणार आहे, इन्क्रीज होत जाणार. पण ज्यावेळेस 370 डिग्री येणार आहे त्यावेळेस ते काय होणार आहे, करंट तिथे स्टॉप होऊन जाणार आहे. आणि ते कुठपर्यंत, 780 डिग्रीपर्यंत ते स्टॉप होणार आहे. त्याच्यानंतर पुढं जर हीट केलं आपण त्याला 780च्या पुढं, तर परत याच्यातून करंट फ्लो होणार, पण त्याची डायरेक्शन चेंज होऊन गेलेली असणार आहे. ठीक आहे, असं त्याच्यामध्ये होत असतो, ते इन्व्हर्जन इफेक्ट असतो. तर हे आपल्याला एवढं डीपमध्ये नाही बघायचं, फक्त काय आहे याच्या वरच्या वर काय होत असतो, म्हणजे थर्मल एनर्जी जर दिली आपण तर त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये करायचं आहे, इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये. ठीक आहे, तर हे होतं त्याच्यामधलं सीबेक इफेक्ट. सिम्पल टॉपिक आहे, तुम्हाला समजलं असेल असं मी आशा करतो. आणि आजचा लेक्चर इथेच आपण संपून टाकू. ठीक आहे, थँक्यू सो मच.